आपल्या खिशातील पैसे खर्च करून समाज उपयोगी कामे करणारे मोजकीच आहेत. मात्र लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर हे सतत आणि अखंडपणे समाजाची सेवा करण्याचे काम करत आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांनी सामाजिक वसा जपला आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार रविशेठ पाटील यांनी रविवारी खांदा कॉलनी येथे झालेल्या आरोग्य महाशिबिरात केले. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून समाज उपयोगी उपक्रम राबविणारे श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल, भारतीय जनता पार्टी, रायगड जिल्हा मेडिकल असोसिएशन आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने 16वे विनामूल्य आरोग्य तपासणी आणि मोफत औषधोपचार महाशिबिर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली उत्कृष्ट नियोजनात पार पडला. या महाशिबिराचे उद्घाटन आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून अनेकदा कामाचे कौतुक होत असते, पण देवाने दिले ते समाजासाठी देणं आपलं कर्तव्य आहे, आपणही समाजाचे देणेदार लागतो या भावनेतून काम करण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे सामाजिक बांधिलकीला प्रथम प्राधान्य देत असतो, असे सांगतानाच वाढदिवसाचं अभिष्टचिंतन करताना आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर असलेले प्रेम कायम वृद्धिंगत करा असे म्हटले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी महाशिबिराच्या प्रथम ते आजपर्यंतच्या आयोजनाबद्दल माहिती दिली. या शिबिरातून लोकांची सेवा करण्याची ताकद डॉक्टर आणि त्यांच्या संस्था, सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामुळे मिळत असल्याचे त्यांनी नमूद केले. पूर्वी आमदारांनी शिफारस केल्यावर रुग्णांना 15 ते 20 हजार रुपयांची आर्थिक मदत मिळत होती. मात्र देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी हजाराचे स्वरूप बदलून ती लाखात केली आणि त्या अनुषंगाने मी शेकडो रुग्णांना मोठ्या स्वरूपात मदत करू शकलो, असेही त्यांनी यावेळी अधोरेखित केले. प्रमुख मान्यवर म्हणून बोलताना प्रसिद्ध शल्यचिकित्सक डॉक्टर गिरीश गुणे यांनी या महाशिबिरात विशेष तत्वांनी काळानुसार आवश्यक असलेले बदल यात समाविष्ट करण्यात आल्यामुळे तळागाळातील लोकांची गरज ओळखून त्यांना शिबिराच्या अनुषंगाने उपचार देण्याचे काम होत असल्याचे सांगितले. आमदार महेश बालदी यांनी समाजासाठी सतत काम करणाऱ्या आणि नेहमीच समाजहित जपणाऱ्या अशा सामाजिक कल्याणाचा हा वाढदिवस असल्याचं म्हटलं. फक्त वाढदिवसापुरते नाही, कायम सामाजिक उपक्रम हा राबवत असल्याचा यावेळी अधोरेखित केले. तर रायगड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर निशिगंध आठवले यांनी आपल्या भाषणात समाजासाठी काम करणे हे लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांचा स्थायी भाव असल्याचे सांगितले. तसेच आमदार महेश बालदी यांनी सूचित केल्याप्रमाणे रायगड मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून आदिवासी भागासाठी स्पेशल कॅम्प घेणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. या महाशिबिरात सर्वसाधारण रोग, बालरोग, महिलांचे आजार, त्वचारोग, हृदयरोग, दंतरोग, हाडांचे रोग, ECG, मधुमेह, नाक, कान, घसा, आयुर्वेदिक, होमोओपॅथिक, क्षयरोग, कॅन्सर अशा विविध प्रकारच्या तसेच सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या तज्ज्ञांमार्फत करून सल्ला आणि औषधोपचार मोफत करण्यात आले. त्याचबरोबर डोळ्यांची तपासणी आणि चष्मे वाटप, तसेच दिव्यांगांना प्रमाणपत्र, अपंगांना 3-चाकी सायकल, कर्णबधिरांना श्रवणयंत्र वाटप करण्यात आले. त्याचबरोबरीने IVF उपचार तसेच अवयव दानाचे फॉर्म भरण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली होती. महाशिबिर यशस्वी करण्यासाठी नामांकित वैद्यकीय संस्थांचे 300+ अधिक वैद्यकीय तज्ज्ञ आणि त्यांचे सहकारी, विविध समिती, पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वयंसेवकांचे योगदान लाभलं आहे. शिबिर यशस्वी केल्याबद्दल श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, उपाध्यक्ष अरुण शेठ भगत, सचिव परेश ठाकूर यांनी या सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते YT देशमुख, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, चारुशिला घर, डॉक्टर समीर सहस्त्रबुद्धे, उपजिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर बाळासाहेब फाळके,
डॉक्टर शुभदा नील, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर पुष्पक, डॉक्टर राजेंद्र कापसे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोल, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस राजेंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, खारघर अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी अध्यक्ष ब्रिजेश पाटील, कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक तथा समन्वयक डॉक्टर अरुणकुमार भगत, माजी नगरसेवक हरेश केणी, मनोहर म्हात्रे, ॲडव्होकेट मनोज भुजबळ, एकनाथ गायकवाड, राजू सोनी, अमर पाटील, अजय बहिरा, तेजस कानपिळे, प्रभाकर बहिरा, विकास घरत, विजय चिपळेकर, माजी नगरसेविका सुशीला घरत, हेमलत्ता म्हात्रे, मोनिका महानवर, नीता माळी, महिला मोर्चाच्या शहर अध्यक्षा राजश्री वावेकर, तालुका अध्यक्षा कमला देशेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, ज्ञानेश्वर घरत, माजी पंचायत समिती सदस्य राज पाटील, युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष मयुरेश नेतकर, सांस्कृतिक सेलचे जिल्हा अध्यक्ष अभिषेक पटवर्धन, अमरीश मोकल, शशिकांत शेळके, प्रीतम म्हात्रे, केदार भगत, अमोक ठाकूर यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी पदाधिकारी उपस्थित होते. मी या शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर अशा पद्धतीची जनजागृती पनवेलचे आमचे सर्व सन्माननीय डॉक्टर्स, रायगड मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स हे सातत्यानं करत आलेले आहेत आणि त्यामुळे मी त्या सर्वांचाच मनापासून आभार व्यक्त करतो. दरवर्षी अशा शिबिराचं आयोजन आम्ही करू किंवा अन्य कोणी करावं आणि डॉक्टरांनी पनवेल परिसरातल्या हॉस्पिटल्सनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा हे तर सातत्यानं घडत आलेलं आहे. इथे डॉक्टर गिरीश कोणे साहेब उपस्थित आहेत. ते रोटरी क्लबचे हा जो हा परिसर आहे, रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा यांचा एक जिल्हा आहे, रोटरी डिस्ट्रिक्ट 3131 याचे गव्हर्नर राहिलेले आहेत आणि गव्हर्नर होण्यापूर्वी झाल्यानंतर सातत्यानं रोटरी क्लबच्या माध्यमातून किंवा अशा स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून अशा अनेक रुग्णांच्या शस्त्रक्रिया कराव्या लागल्या, अनेक वेळा त्यांनी मोफत केल्यात, स्वस्तात करून दिल्यात. त्यांनी जम्मू काश्मीरपासून परदेशामध्ये जाऊन अशा पद्धतीच्या रोगांवरती आणि जिथे आवश्यकता आहे तिथे सेवा म्हणून अशा पद्धतीच्या मोफत शस्त्रक्रिया त्यांनी पनवेल परिसरातल्या अनेक डॉक्टरांनी अनेक वेळेला हे आपल्या सर्वांसाठी मोफत करून दिलेल्या आहेत. पनवेलमध्ये काही वर्षांपूर्वी डेंग्यूची टाईप 2 ही अतिशय या ठिकाणी धोकादायक अशी साथ पसरलेली होती. त्याही वेळेला पनवेलचा एक आमदार या नात्यानं मला सूचना त्यांनी केली की आपण जनजागृती केली पाहिजे, आपण मेडिकल फील्डमधल्या लोकांना, त्या फील्डमध्ये काम करणाऱ्या संस्थांना, आरोग्य सेवकांना एकत्र बोलून त्यांच्यामार्फत या विषयीची जनजागृती केली पाहिजे. मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन रोटरी क्लब असेल, अन्य वेगवेगळ्या पद्धतीच्या संस्था असतील, लायन्स असेल किंवा अन्य संस्था असतील किंवा डॉक्टरांच्या वेगवेगळ्या असोसिएशनच्या माध्यमातून सातत्यानं करण्यात येतात आणि त्यामुळे पनवेलचे नागरिक किंवा पनवेलचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही भाग्यवान आहोत की अशा मंडळींची साथसोबत ही आम्हाला सातत्यानं मिळत राहते. गुणे साहेबांचं एक नाव प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी घेतो आहे पण अशाच पद्धतीनं त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, कारण त्यांचं सुद्धा योगदान हे आम्हाला सातत्यानं लाभत राहिलं आहे, त्या सर्वांचं मी या निमित्तानं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या योगदानामुळे हे शिबिर गेले अनेक वर्ष सातत्यानं यशस्वी ठरलं आहे. याबद्दल मी डॉक्टर अरुण भगतजी आहेत किंवा त्यांचे आधीचे सर्व अध्यक्ष आहेत डॉक्टर पटेल साहेब किंवा डॉक्टर अनिल परमार साहेब असतील किंवा सर्व मंडळींनी जे आम्हाला योगदान दिलं आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी माननीय रविशेठ पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या पेण रायगडमधल्या पेण लोकसभा मतदारसंघाचे आमदार या नात्यानं त्यांनी सातत्यानं आम्हाला सहकार्याची भूमिका ही ठेवलेली आहे. पनवेल परिसरात, उरण परिसरात किंवा जिल्ह्यामध्ये जिथे कुठे सामाजिक उपयोगाचे कार्यक्रम घेत असतात तर त्यांचे मोलाचं मार्गदर्शन त्यांचं हे आमच्या पाठीशी सातत्यानं असतं आणि म्हणूनच मी त्यांचं या निमित्तानं मनापासून आभार व्यक्त करतो. आमदार महेश बालदीजी असतील किंवा मी असेल, आम्ही या निमित्तानं वेळोवेळी ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची शिबिरांचं आयोजन यापूर्वी देखील केलं. लोकनेते दिवा पाटील साहेबांचं स्मृतिदिन
24 जूनला होता, त्याही वेळेला आरोग्य शिबिरांचं आयोजन आपण केलेलं होतं. पण अशा शिबिरांच्या आयोजनाच्या माध्यमातून जेव्हा जनसामान्य त्याला प्रतिसाद देतात तेव्हा खऱ्या अर्थानं अशा शिबिरांचं हे सार्थक होत असतं. गेली अनेक वर्ष या शिबिराच्या माध्यमातून आपण जसं रोगावरती निदान, 7 दिवसाच्या मोफत गोळ्या, पुढे त्यांना शस्त्रक्रियेची गरज पडत असेल तर त्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडून मदत मिळणं, इथे आपल्याच परिसरामध्ये सत्यसाई हॉस्पिटल, संजीवनी मेडिकल केअर हे खारघरमध्ये खुलं झालेलं आहे, हार्टच्या ऑपरेशनच्या बाबतीमध्ये अगदी गरिबातल्या गरीब परिस्थितीतल्या माणसाला त्या ठिकाणी उपचार दिले जातात, त्यांनीही या ठिकाणी सहकार्य देऊ केलेलं आहे. व्यासपीठावर आमचे डॉक्टर खडबडेजी हे यांनी या पनवेल आणि परिसरातल्या लोकांच्यासाठी ज्यांना मूल होत नाही त्यांना या ठिकाणी IVF ट्रीटमेंटच्या माध्यमातून मोफत त्यांना शस्त्रक्रिया 5 आणि त्याचबरोबरीनं आपल्या गेल्या वर्षी जे शिबिर या ठिकाणी संपन्न झालं त्याच्यामधल्या 23 लोकांच्यावरती त्यांनी उपचार केले आणि त्याच्यातल्या 19 जणांना त्या ठिकाणी अपत्यप्राप्ती झाली. मी डॉक्टरांचं मनापासून आभार व्यक्त करतो, याही वेळेला त्यांनी अशा पद्धतीचे या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. पनवेल परिसरातले विविध हॉस्पिटल्स हे सुद्धा या अनुषंगानं दरवर्षी आपल्याला सातत्यानं सहकार्य करत असतात, मदत करत असतात, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या शिबिराचं कारण की आज आपल्या सर्वांचे सहकारी पनवेलचे आमदार सन्माननीय प्रशांतजी ठाकूर यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता सर्वजण आलेत आणि त्यानिमित्ताने आयोजित असलेले आरोग्य शिबिराकरता उपस्थित सर्वांच्या वतीने प्रशांत शेठचं मी इथे वाढदिवसाच्या निमित्त शुभचिंतन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. आणि या आयोजनाचं 2004 पासून चालू कसं आहे काय आहे ते प्रशांत शेठनी सांगितलं. रामशेठच्या नावाने चालू केलेलं शिबिर अनेक वर्षी हजारो लोक येतात, त्याचं लाभ पनवेल आणि या व्हॅसिनेटीचे सर्वजण घेतात. डॉक्टर गुणे सारखं एका पनवेलमधील औद्योग या वैद्यकीय क्षेत्रातलं सर्वात जुना जाणतं आणि 24 कॅरेट असलेलं नाव यांचाही सहभाग त्या दिवसापासून आहे. मला अजूनही आठवतं अनेक पनवेलकर म्हणजे रामशेठना त्रास झाला आत्ता मागे, तर मी म्हटलं शेठ आता मुंबईला जाऊया, इथे जाऊया, थांब जरा, उद्या गुन्हे डॉक्टरना विचारतो मग पुढे जाऊ. म्हणजे ही दिशा पनवेलकरांच्या अनेक जणांची वैद्यकीय क्षेत्रातली दिशा ठरवण्याचं काम डॉक्टर गुणेने केलं आहे, त्याच्याकरता आपण सर्वांनी मिळून त्यांचा एकदा आभार मानूया. साहेब, वैद्यकीय क्षेत्रामध्ये रोज नवनवीन इनोव्हेशन होत आहे आणि त्या ग्रामीण भागातला जो प्रॅक्टिस करणारा डॉक्टर आहे त्याच्या हातून किती काय होतं त्याचं इनोव्हेशन आपण जेव्हा बघतो तेव्हा आपलंच MRI कधी काढायला गेलं मुंबईला तर गेल्या वेळेला मशीन वेगळं होतं, 2 वर्षांनी वेगळं येतं, अजून त्या 2 वर्षांनी गेलं तर त्याच्या पुढचं आलं आहे, म्हणजे ते कधी 160 येतं, कधी 360 येतं, कधी हार्टचं येतं, म्हणजे एक एक नव एक एक शीर हे स्पेसिफाय करणाऱ्या मशिनरी 21व्या शतकात रोज इनोव्हेशन चालू आहेत आणि ते इनोव्हेशन लोकांपर्यंत पोचावं, ग्रामीण भागातल्या प्रत्येक नागरिकाला ते मिळावं याच्याकरता हे शिबिर कामी येत आहेत. आज एवढे हजारो लोक त्याचा लाभ घेत आहेत हाही एक आनंदाची बाब आहे. आणखीन साहेब, याला लागून असलेला एक आदिवासी विभाग आहे, आदिवासी वाड्यात अनेक वाड्यात मला अभिमान आहे आणि गर्व आहे. गेल्या जुलै महिन्यामध्ये पनवेलला राष्ट्रीय प्रदेश कार्यकारिणी असताना आम्ही एक फिरता दवाखाना चालू केला. फिरता दवाखान्यामध्ये डॉक्टर ठेवला आहे, नर्स ठेवला आहे, ड्रायव्हर आहे आणि ती रोज आदिवासी वाडीमध्ये जाते आणि रोज किमान ॲव्हरेज वर्षातले रोज 100 आदिवासी पेशंटना त्यांच्या वाडीत जाऊन गोळ्या देण्याचं डॉक्टर चेक करतो, त्यांचं BP चेक करतो, शुगर चेक करतो, ज्यांना जे ट्रीटमेंट लागतं ते करतो, त्याच्यातून जे पेशंट निघतात, कोणाला कॅटरॅक असेल, कोणाला हायड्रोसील असेल, जे सर्जरी आहेत ते आपण MGM DY पाटील या ठिकाणी करून घेतो. मला निश्चित आनंद आहे की रोज कारण 30 पैशाची गोळी असते BP ची, 30 ते 40 पैशाची. अनेक वाड्या खेडेपाडी अशी आहेत की आता मी एक तुम्हाला उदाहरण दिलं तर माडभुवन म्हणून एक आदिवासी वाडी आहे, तिथे जर एखाद्याला ताप आला तर तो त्याला 3 किलोमीटर चालत यायचं आहे, त्याच्यानंतर त्याने रिक्षा पकडायची आहे,
मग त्यांनी एकतर आपट्याला जायचंय किंवा इकडे यायचंय, म्हणजे 3 किलोमीटर चालत आल्याशिवाय आणि रस्त्यावर आल्यावर रिक्षावाला 30 रुपये घेणार आहे त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात जाणार, त्याच्यानंतर तिथे औषध असलं तर ठीक, नसलं तर त्याला प्रायव्हेट डॉक्टरकडून औषध घेऊन इंजेक्शन घ्यायचं आहे. म्हणजे त्या आदिवासाकडे 200 आणि 300 रुपये स्वतःच्या तापा करता नाही, इतर रोगांचा तर मी बोलतच नाही. अनेक प्रकारचे स्किन डिसीज त्यांना होतात, त्याचे गोळ्या स्वस्त आहेत पण डॉक्टरकडे पोचणं कठीण होतं. पण मला आनंद आहे की त्या डॉक्टरांना, त्या डॉक्टरांच्या वतीने त्यांच्याकडता गोळ्या त्यांच्या वाडीत जाऊन हल्ली वाट बघत असतात की आज बुधवार आहे आमच्याकडे डॉक्टर येणार आहे, आज गुरुवार आहे अमुक वाडीत येणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकरता येईल. कारण आपण जर समाजातला शेवटचा माणूस हे नरसेवा ही नारायण सेवा आहे हे जर धरलं असेल तर त्या अशा आदिवाशांना मी डॉक्टर जबाबदारीने सांगतो, म्हणजे आपण MMR रिजनमध्ये राहतो, हे जे जेवढं लखलखीत चित्र आहे तेवढंच पलीकडची बाजू एवढी काळी आहे. म्हणजे दुःखाने सांगतो की MMR रिजनमध्ये आत्ता एक मतदार बूथ झालाय ज्याला हशाची पट्टी म्हणतात. किती किलोमीटर माणूस मतदान करायला जात होता माहिती आहे का तुम्हाला? 32 किलोमीटर. मी जबाबदारीने सांगतो म्हणजे मतदानाचा अधिकार बजावण्याकरता आपण एवढ्या ॲडव्हर्टाईज करतो पेपरमध्ये TV की सगळ्यांनी मतदान करावं, देशातली जगातली सर्वात मोठी लोकशाही, पण त्यांना हशाच्या पट्टीहून चालत 3 किलोमीटर वर माथेरानला जायचं आहे, माथेरानहून त्यांनी दस्तुरीवर जायचं आहे, दस्तुरीहून त्यांनी गाडी पकडायची आहे, मग त्यांनी नेरळला यायचंय, नेरळहून बोरगावला यायचंय, बोरगावहून त्यांनी मतदान करायचं. 32 किलोमीटर नेट डिस्टन्स, पैकी 6 किलोमीटर चालत कशाला मतदान करेल कोण? आणि त्यांना कोण टेम्पो देणार आहे, कोण गाडी देणार आहे, तिथे गेल्यानंतर भोजनाची खाण्याची कोण व्यवस्था करणार आहे? ह्या सर्व अशा अनेक गोष्टी आहेत. आता परवाच कोणीतरी व्हिडिओ टाकला, अर्कसवाडी बिर्कसवाडीतून एक काहीतरी पेशंट येत होतं. मला अभिमान आहे, गर्व आहे, तो माझ्या विरोधकांनी टाकला तरी मला आनंद आहे की मी तर गेले 2.5 वर्ष सत्तेतला आमदार आहे. माझ्या आधी स्वातंत्र्यापासून ज्यांनी आलं त्यांनी काय केलं, गेले 5 वर्षापूर्वी जे आमदार होते त्यांनी काय केलं, पण मला आज त्यांनी व्हिडिओ टाकलाय, त्यांना एक आनंदाने सांगायचं की मी तो बजेटमध्ये मंजूर करून घेतला आणि त्या अर्कसवाडीतला ब्रिज पाऊस संपल्याबरोबर चालू होणार आहे. आम्हाला किमान माहिती तरी आहे अर्कसवाडी पिरकसवाडी हे आणि इरसालवाडीसारखं दुःखद घटना गेल्या वर्षी गेली झाली. मला अभिमान आहे की गेल्या 1 वर्षामध्ये आम्ही त्यांना सुसज्ज घरं तयार आहेत. आता फक्त 8-15 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांची वेळ मिळाली तर उद्घाटन होईल. म्हणजे आणि निश्चित आनंद आहे की त्या इरसालवाडीमध्ये दुर्घटनेच्या आधी, दुर्घटनेच्या वेळी आणि दुर्घटनेनंतर जाणारा गेल्या 30 वर्षातला मी एकटा आमदार होतो याचंही मला अभिमान आहे. की मला त्यांची दुःख माहिती होती, मला ते काय होणार आहे ते माहिती होतं आणि त्याच्याकरता वॉर्न करायलाही गेलो, त्यांच्या दुःखद काळातही गेलो आणि आता त्यांच्या घरांची उद्घाटनही करणार होतो. त्याच्यामुळे या आदिवासी विभागाकरता आपण आदिवासी कल्याणाकरता काय करू शकतो अशाही योजना आपण करूया. येत्या काळामध्ये त्यांच्याकरता एक अशी शिबिरं त्यांच्या भागात जाऊन घेतली तर ते जास्त फ्रुटफुल राहील. कारण प्रत्येक वेळेला त्यांना इथे आणणं हे शक्य होत नाही, तेव्हा त्याच्याकरता रायगड मेडिकल असोसिएशनला एक विनंती आहे की आदिवासी स्पेशल असं काहीतरी करूया की भले म्हणजे खालापूर विभागात आहेत, आपटा विभागात आहेत, त्याच्यानंतर पुढे कर्जत भागात आहेत, आपण असे 2-4 कॅम्प करून त्यांचे डिसीज आयडेंटिफाय करून त्यांना त्याच्या जर महिन्या 2 महिन्याच्या गोळ्या मेनली डिसीज त्यांचे स्किनचे असतात, BP शुगरचे असू शकतात, तेव्हा तसं करूया ही विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. एवढं सुंदर शिबिर घेतलं, माझ्या नेत्याचा वाढदिवस हा एवढ्या उत्साहाने आनंदाने आणि लोक समाज कल्याणाकरता होतोय हे बघूनही आनंद होतोय आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अशीच शिबिरं पुढे करत राहू, जेव्हा जनतेची सेवा करता येईल याच्याकरता जे जे करता येईल ते करत राहू. एवढ्या त्यांना या वाढदिवसाच्या पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कर्जत, खालापूर, पेण, पनवेल, अलिबाग साधारणतः आपला ह्या पट्ट्यातले जे लोक साधारणतः असतात त्यांना कुणीतरी कितीतरी रामशेठचं नाव सांगितलेलं असतं आणि ते तिथूनही येतात. आपले हे बंधू आहेत, भगिनी आहेत आणि त्याच्यावर ते तिकडून आले तर आम्ही काय मोठं काय करतो अशातला भाग नाही. कशा प्रकार असेल, देवळाचा असेल, शाळेचा असेल, खेळाचा असेल, काय असेल, तर आमच्या खिचात आहे त्यातलं थोडंसंच काढतो. सगळं खिचार काम नाही करत, खिचा आहे आपला भरलेला आहे. जितका तुम्ही खिच कराल ते आणखीन जास्त वाढत जातो. दान दिल्यानं वाढतं, म्हणजे एक ज्ञान दिल्यानं वाढतं ना, तसं ज्ञानासारखं सुद्धा दान दिल्यानं सुद्धा
वाढत असतं आणि त्याच्यामुळं आपल्याला मला एक ती सवय झाली. रवी शेट्टी सांगितलं आमची सुरुवातीची परिस्थिती काय होती. ज्या वेळेला प्रशांत ठाकूरचा जन्म 74 साली झाला, आमदार प्रशांत जन्म किती झाला 74 साली, त्याला रामशेठ गुढ होता शाळेवर शिक्षक, भाषेच्या शाळेवर शिक्षक होतो. 18,000 रुपये सॉरी 21,000 रुपयाचा एक रूम विकत घेतला, त्याच्याकरता 18,000 रुपये कर्ज घेतलं. कर्ज किती घेतलं? 18,000. आणि मी भरले किती? 4,000. म्हणजे त्यांनी जो उल्लेख केला तो त्यावेळेचा तो उल्लेख आहे. मग ते पुढीले भांडार धन्याचा तो माल मी तो हमाल भारवाई तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे तशा प्रकारे जे काही देवानं दिलं आहे ते त्यातले जास्तीत जास्त आपण समाजाकरता करणं गरजेचं आहे. आणि मला आनंद आहे की इथे रायगड मेडिकल असोसिएशन किंवा आमचे पनवेलचे ते सर्व ग्रामीण भागले डॉक्टरसुद्धा सर्व त्याला चांगल्या रीतीने साथ देत असतात. प्रशांत ठाकूर झाले इथलं नियोजन जे आहे, आपलं हे कॉलेज ॲटोमॅनस कॉलेज आहे, मोठं कॉलेज आहे आणि त्याच्यामुळे रूम्ससुद्धा आपल्याकडे भरपूर आहेत. जवळजवळ 200 रूम्स इथं आहेत. जनरली पूर्वीच्या काळात आपण कसं होतो, डॉक्टरकडे जायचं आहे, तो कुठला स्पेशलिस्ट आहे काय बघत नव्हतो. पण आता ही डॉक्टरमध्ये जे आहेत ना त्यातल्या त्यातलं तो म्हणजे एका आजारावरती 4-5 स्पेशलिस्ट वेगळ्या प्रकारचे असतात. आणि तशा दृष्टीने त्या ह्याच्यातून तर तसं नियोजन आपल्याला त्या करण्याकरता डॉक्टरमध्ये नियोजन केलं. आणि आपली आमची कार्यकर्ती मंडळी जी आहे कॉलेजचे आणि हायस्कूलचे सुद्धा आमचे स्टाफ वगैरे आहे आणि भारतीय जनता पक्षाचे हे सर्व आमचे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक पण आहेत, पदाधिकारी पण आहेत, जीव ओतून महिनाभरापासून याच्यामध्ये काम करत असतात. आणि त्याच्यामुळंच मला सकाळ थोडीशी भीती वाटत होती की पाऊस इतका जोरात लागला आहे तर काय साधारणतः काही लोक असतील नसतील, पण इथं आल्यानंतर मात्र पाय ठेवायलाही जागा नाही अशा इतके आपले पेशंट्स मला दिसत होते. जो तो त्याचा प्रत्येकाला तिथं आल्यानंतर तिथं माहिती मिळत होती, तुझा हा आजार आहे तू अमुक रूम नंबरने जा, तुझा दो आजार आहे तू त्या रूममध्ये जा. म्हणजे प्रत्येकाला कुठं शोधाशोधी न करताना ते कार्यकर्ते माहिती देतो. आणि शिस्तबद्ध प्रमाणं जसं आमच्या कॉलेजमध्ये हायस्कूलमध्ये आम्ही परीक्षा केंद्र असतं, कुठं बसायचं, सीट कुठलं काय कुठलं ठरलेलं असतं ना, तसं इथंसुद्धा तशाच प्रकारे त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि अतिशय चांगल्या शिस्तबद्धपणानं हे होतं आहे. प्रशांत ठाकूरवर तुमचं असलेलं प्रेम हे असंच कायमचं राहू द्या. सर्व समाजाचं, डॉक्टर मंडळीचं आणि सर्व थरातल्या लोकांचं, आणि त्यांना आज 50वा साजरा होतो आहे. आम्ही त्यांच्या 100 लिहिलं नसणार, पण त्याची 100 तुम्ही अशाच पद्धतीने साजरी करा. आणि तसा तिथे शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणजे आज आपण आपले आमदार आणि या मतदारसंघाचे आमदार यांचं अविष्ट चिंतन करण्यासाठी ह्या ठिकाणी जमलेले आहोत. मी त्यांना पहिल्या प्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्यांनी हे आशा सेवेचं व्रत केलं आहे, कारण 6 सालापासून या ठिकाणी शिबिर, पुष्कळ आमदार होतात, पुष्कळ लोकनेते होतात, परंतु आजचं त्यांचं जे काम आहे ते वाखाणण्यासारखं काम आहे. नुसते आमदार म्हणून विधानसभेत जात नाहीत, आमदार म्हणून आम्ही महेश शेठ आणि मी त्यांच्या कामाचा वसा आम्ही सारखा बघत आहोत. त्या ठिकाणी सतत कार्यरत असणारे, या मतदारसंघासाठी लागणारं जे जे काय उपयुक्त प्रश्न असतील ते सतत त्या ठिकाणी मांडणारे आणि लोकांच्या सतत उपयोगी पडणारे, एक कर्तृत्व बापाच्या पोटी जन्मलेले असे आमचे आजचे आमदार सन्माननीय प्रशांतजी ठाकूर यांना मी अभिष्ट चिंतन जिंतो. आणि त्यांचा पुढचं भविष्य काळात त्यांना परमेश्वराने अशीच बुद्धी आणि त्यांच्या ह्या ताकद देऊ. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या ठिकाणी लोकनेते म्हणून ज्यांचा नेहमीच वापर होतो आहे,
शब्दात, परंतु आपण या ठिकाणी नुसते शब्दात नव्हे तर हे खाडींतून उमळलेलं एक कमळ आहे आणि या कमळांनी खरोखर ह्या मतदारसंघात नव्हे, ह्या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस हा कुठं जातोय आणि ती परमेश्वराने त्यांना साथ दिलेली असे आपले आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेब, आजच्या या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे शिबिर आयोजित करण्यात येते. ते पनवेलचे लोकप्रिय आमदार प्रशांतजी ठाकूर, पेणचे आमचे नेते रविशेठजी, आत्ताच भाषण केलं ते महेश बालदी साहेब आणि स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर यांना मी रायगड मेडिकेशनतर्फे नमस्कार करतो. एक संस्कृत सुभाषित आहे, शतेषु जायतेषु सहस्रेषु च पंडिता वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवा. ह्या दृष्टीने जर 100 याचा अर्थ असा होतो की 100 लोकांमध्ये एखादा शूर असतो, 1000 लोकांमध्ये एखादा कोणतरी विद्वान असतो, 10000 कोणतरी एखादा चांगला वक्ता असतो आणि लाखो लोकांमध्ये किंवा करोड लोकांमध्ये एखादा दानशूर व्यक्ती असतो. ते एक दानशूर कुटुंब रामशे ठाकूर साहेबांसारखं, प्रशांतजी ठाकूर, परेश ठाकूर हे सगळं कुटुंब मी गेली 20-22 वर्ष बघतोय की अक्षरशः म्हणजे राजकारणात असो नसो लोकांना मदत करणं हाच त्यांचा स्थायी भाव आहे. एक छोटासा किस्सा सांगतो, मी 2 मिनिटं घेतो. जवळजवळ ही गोष्ट 1993 चालण्याची, तेव्हा हे राजकारणातही कोणी खरं नव्हतं. आमच्या नागावमधला एक गरीब गरजू माणूस होता, त्याचा काही ॲक्सिडेंट झाला होता, त्याला उपचाराची गरज होती, तो पनवेलमध्ये होता. त्याला कोणीतरी सांगितलं की बाबा एक रामशेठ ठाकूर म्हणून असं एक व्यक्ती आहे की त्यांच्याकडे जर तुला मदत मिळेल. त्यांनी कुणाचं नाव नाही विचारलं, गाव नाही विचारलं, त्याला मदत केली. जेव्हा साहेब खासदारकडे उभे राहिले तेव्हा तो माणूस अक्षरशः अलिबाग तालुक्यात त्यांचं नाव सांगत फिरत होता की ह्या माणसाने मी कुणीही नसताना मला मदत केली. तर असे हे खरंच जे आपल्या कामातून बोलतात असे हे खासदार साहेब आहेत किंवा प्रशांतजी ठाकूर आहेत, त्यांचाच वारसा पुढे चालू ठेवलेला आहे. 2006 जे शिबिर चालू आहे त्या प्रत्येक वर्षी आम्ही इथे सहभागी होतोय. यावेळी रायगड मेडिकेशनचा अध्यक्ष ह्या नात्याने मला इथे बोलण्याची संधी मिळाली हा खरंच मी माझा आणि माझ्या संस्थेचा सन्मान समजतो. की तळागाळातल्या लोकांची गरज समजून बनवलं शिबिर असं हे शिबिर आहे आणि म्हणून त्यात अनेका लोकांनी लाभ घ्यावा. केवळ गरज जो आहेत किंवा अफोर्ड करू शकत नाहीत अशा लोकांनी न करता इव्हन अफोर्डिंग क्लासच्या लोकांनी सुद्धा शिबिरात यावं अशा स्वरूपाचंही शिबिर आहे. हे त्याचं आगळंवेगळंपण आहे. आणि मी म्हणतो असं सर, डॉक्टरांच्या वतीने मी असं म्हणेन की ठीक आहे आम्ही सेवा द्यायला तयार आहोत, पण सेवा घेणाऱ्या लोकांनी त्यांची कपाटं उघडली किंवा दारं उघडली तर आम्ही सेवा देऊ शकतो. जर समोर कोणी सेवा घ्यायला नसेलच तर डॉक्टर म्हणून आम्ही काय काम करणार. त्यामुळे जेव्हा जेव्हा अशा स्वरूपाची सेवा लोकांसमोर जाते तेव्हा मी नेहमी म्हणतो की सेवा घेणाऱ्यांनी त्यांची सेवा ॲक्सेप्ट करायची दारं उघडली म्हणून आम्ही आज सेवा द्यायला इथून हजर आहोत किंवा आमच्या सेवेला महत्त्व आहे. आणि म्हणूनच मी आमदार साहेब सांगेन की जी सेवा ह्या शिबिराच्या माध्यमातून आपण लोकांसमोर देतात ते लोक उपकृत होत नाही आहेत तर लोक आपल्याला उपकृत करत आहेत आणि अशी भावना देऊनच हे शिबिर केलं जात आहे. त्याबद्दल मी शिबिरात काम करणाऱ्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करेन. या शिबिराला सुविधित होतो आणि याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा अशी विनंती करतो. सर्वांनो, प्रशांतदादा थँक्यू फॉर द अपॉर्च्युनिटी. मी डॉक्टर पुष्पक चिरमाडे, मी कॅन्सर स्पेशलिस्ट आहे आणि आपण आज ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग थर्मल मॅमोग्राफीची तपासणी 108-109 या रूम नंबरमध्ये करतो आहे स्त्रियांसाठी मोफत. आपल्याला हे माहितीच आहे की ब्रेस्ट कॅन्सर आणि कोणत्याही कॅन्सरचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. डॉक्टर पुष्पक चिरमाडे कॅन्सर सेंटर्स हे आपले वाशी, पनवेल आणि ठाणे असे 3 कॅन्सर सेंटर्स आहेत जे डेडिकेटेड कॅन्सर ट्रीटमेंट करतात आणि त्या त्यासाठी आणि कॅन्सरच्या एका अवेअरनेससाठी आज दादांनी आम्हाला इकडे बोलवलं. याबद्दल खूपच थँक्यू फॉर देम. आणि खूपच छान कॅम्प चाललेला आहे, त्यामुळे सर्वांनी या सुविधांचे डेफिनेटली लाभ घ्यावा. धन्यवाद. कशासाठी आला होता तिथे? अपंगता दाखवत. काय तुम्हाला अपंग? कसा अपंग? माझ्या 40 वर्षापासून माझा पाय बाधित आहे आणि दुसरा ऍक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे हे 2 तुकडे झाले पायाचे. त्याच्यामुळे आता इथे ते म्हटले का मन देतो आम्ही. आता कसं वाटलं इथलं शिबिर? व्यवस्थित व्यवस्थित जेवण खाऊन मस्त जेवलं, पद्धतशीर आरामात पाणी जिथले ते सर्व सोय. डॉक्टरांची व्यवस्था कशी? एकदम जिथले ते ठाकठिकपणे एकदम सगळी पद्धतशीर आहे. हो, या शिबिरात डिसेबिलिटी सर्ट कॅम्प ठेवलं आहे. इकडे लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे.
म्हणजे पेशंटला खूप चांगल्या सुविधा दिल्या आहेत, सगळ्या सपोर्टिंग स्टाफ व्हॉलेंटियर्सनी खूप गायडन्स दिले आहेत, आणि आम्ही आता इकडून अलिबाग सिव्हिलची टीम आली आहे जे लोकांना डिसेबिलिटी सर्टिफिकेट वितरण करीत आहोत. या सर्व पूर्ण प्रायोजन आम्हाला चांगलं वाटलं आहे आणि सध्या सगळं सुरळीत चाललं आहे. तुमचं नाव पण? माझं नाव डॉक्टर आशिष मिश्रा आहे, ऑर्थोपेडिक सर्जन अलिबाग सिव्हिल हॉस्पिटल. माझं नाव वरुण राजेश डंगर आहे. आज येथे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवले जाणार आहेत, तर त्याचप्रमाणे ब्लड डोनेशनचा देखील इथे कार्यक्रम आयोजित केला होता. तर मी आज ब्लड डोनेशन केलेलं आहे, मला खूप आनंद झाला. दादा नेहमीच असे वेगवेगळे उपक्रम करत असतात आणि त्याबद्दल आम्हाला लोकांपर्यंत ते कार्यक्रम पोहोचवताना खूप आनंद होत असतो. धन्यवाद. पहिल्यांदा सर महिला मोर्चा, मुंबई महानगरपालिका आणि सर्व डॉक्टरांच्या वतीने आभार.